साईनाथ, काय सांगशील? शिवसंकल्पच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज राजापूरमध्ये होते. नेमकं काय घडलं या नेमक्या शिवसंकल्पमध्ये? खरं तर चिन्मय, कोणत्या पद्धतीचा संकल्प मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आजच्या शिवसंकल्पच्या निमित्तानं मांडला, असा प्रश्न राजकीय वर्तुळामध्ये उपस्थित केला जातोय. मुख्यमंत्री आले, स्टेजवर 36 मिनिटाचं भाषण केलं आणि गेले. ही परिस्थिती होती. मागे आम्ही सत्ता का सोडली, आम्ही उद्धव ठाकरेंपासून बाजूला का गेलो, कसे गेलो, याबाबत त्यांची बोलण्यातच पहिली 20 मिनिटं गेली आणि शेवटच्या 10 मिनिटांमध्ये पुढील वर्षभरात मुंबई गोवा महामार्ग होणार, पुन्हा एकदा त्याला ज्या डेडलाईन म्हणजे तारीख ते तारीख ज्या मुंबई गोवा या महामार्गाला मिळत आहेत, अशाच पद्धतीच्या तारखा आता देखील मुख्यमंत्र्यांनी त्या स्टेजवरनं जाहीर केलं. त्यामुळे मुख्यमंत्री आले आणि गेले, अशीच परिस्थिती आजच्या शिवसंकल्पाच्या निमित्तानं पाहायला भेटली. खरं तर चिन्मय, सर्वांच्या नजरा या शिवसंकल्प एकूणच जो मेळावा झाला त्या राजापूरमध्ये झाला, त्या मेळाव्याकडे लागलेल्या होत्या. कारण की अशी देखील चर्चा मागील काही दिवसांमध्ये सुरू होती की आज मुख्यमंत्र्यांकडनं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा उमेदवारीबाबत काहीतरी भाष्य समोर येईल, परंतु त्याबाबतही मुख्यमंत्री काही बोलले नाही. त्याचप्रमाणे राजापूरमध्ये स्वतः दस्तूर खुद्द मुख्यमंत्री येत आहेत आणि राजापूरमध्ये रिफायनरी नावाचा प्रकल्प सुद्धा प्रस्तावित आहे आणि त्या प्रकल्पावरनं घडामोडी देखील घडलेल्या आहेत. पण रिफायनरी प्रकल्पाचा रस सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणामध्ये उच्चारला नाही. परंतु चिन्मय, त्या ठिकाणी रिफायनरी विरोधक असतील किंवा रिफायनरीचे काही समर्थक समिती असेल, या दोघांनी सुद्धा आपली निवेदनं जी आहेत ती एकूणच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सादर केली आहेत. पण एकूणच आजच्या या संकल्प यात्रेच्या निमित्तानं अबकी बार मोदी सरकार आणि महाराष्ट्रात 45 पार अशा पद्धतीची घोषणा त्या शिवसंकल्प यात्रेमध्ये झाली. फक्त ही यात्रा राजकीय होती असंच त्याच्यातनं निष्कर्ष काढता येईल. यातून कोकण विकासाचा, कोकणातल्या तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचा कुठलाही मुद्दा त्या ताकदीनं मानला गेला नाही, ही वास्तविकता आहे. आणि चिन्मय, एकूणच मुख्यमंत्री आले आणि मुख्यमंत्री गेले, एवढाच मर्यादित आजची ही शिवसंकल्प सभा होती, असं एकूणच चर्चा जी आहे ही राजकीय वर्तुळासहित रत्नागिरी, सिंधुदुर्ग या एकूणच मतदारसंघात रंगलेलं चित्र पाहायला मिळतं. चिन्मय, बरं, मुख्यमंत्री आले आणि गेले असं का घडलं? त्यांनी एखादी भूमिका का मांडली नाही? काही याबाबत राजकीय विश्लेषकांशी काही बोलणं झालंय का? चिन्मय, राजकीय विश्लेषकांचे काही फोनही मला आले. त्याच्यानंतर काही स्थानिक पत्रकार असतील, स्थानिक मंडळी असतील, यांच्याशी देखील मी फोनद्वारे आमचं बोलणं झालं. प्रत्यक्ष देखील राजापूरमध्ये होतो. चिन्मय, एकूणच ना, या रिफायनरी प्रकल्पाबाबत जर बोलायला गेलं तर रिफायनरी प्रकल्पाबाबत सरकार कुठलंही असू नये, या सरकारची अगदी सुरुवातीपासूनच बोटचेची भूमिका पाहायला भेटते. म्हणजे एखादी गोष्ट फक्त सोडायची मार्केटमध्ये, समाजामध्ये, परंतु ती गोष्ट कधीच न्यायची नाही. त्याचा फक्त राजकीय मुद्दा बनवायचा, राजकीय मतांच्या गणितापायी एखादा प्रकल्प कसा लटकत ठेवायचा, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा रत्नागिरीत होणारा रिफायनरी प्रकल्प आहे. आज त्याच खऱ्या अर्थानं साक्ष किंवा सिद्धता ही समोर आली मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यातून. म्हणजे अपेक्षा होती इकडच्या काही स्थानिकांना देखील की रिफायनरीच्या एकूणच या विषयाबाबत मुख्यमंत्री काहीतरी बोलतील, लोकसभा उमेदवारीबाबत मुख्यमंत्र्यांचं थोडंसं काहीतरी भाष्य समोर येईल. परंतु असं कुठलंही भाष्य न करता सुरुवातीची 20 मिनिटं मगाशी मी बोलल्याप्रमाणे आम्ही सत्ता का सोडली हे जुनच सगळं जे आहे ते मुख्यमंत्र्यांकडनं सांगितलं गेलं. आणि शेवटच्या 10 मिनिटांमध्ये त्यांनी कोकणात कशा पद्धतीने म्हणजे आंबा बोर्ड तयार केलं, त्याच्यासाठी 1200 कोटी आम्ही पुढील याच्यात देणार आहोत. कोकण विकास प्राधिकरण, हे कोकण विकास एकूणच प्राधिकरण आहे, ती सुद्धा चर्चा मागील कित्येक महिना आम्ही ऐकतो. त्याला 500 कोटी मंजूर झालेत हे सुद्धा समजलं. तर त्याचं नेमकं घडतंय काय, पुढे झालं काय, याबाबत कुठल्याही पद्धतीची माहिती पत्रकारांपर्यंत देखील, आमच्यापर्यंत देखील अद्यापपर्यंत पोहोचली नाही. हे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे कोकण विकासाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे कोकणातील सहकारी हे खरंच किती सिरियस आहेत, गांभीर्यानं काम करतायत, हे महत्वाचं ठरलंय. अशा पद्धतीची चर्चा देखील चिन्मय
राजकीय विश्लेषक असतील, त्याचप्रमाणे समाजातील काही महत्वाची मंडळी असतील, यांच्या माध्यमातून कोकणशाहीपर्यंत पोहोचूयात. याबाबत एकूणच मगाशी तू विचारलेल्या प्रश्नाचं अगदी एका वाक्यात उत्तर द्यायचं तर कोकणात येणारे प्रकल्प असतील, अगदी रिफायनरी प्रकल्प असेल, या प्रकल्पाबाबत सरकारची भूमिका फक्त आणि फक्त बोटचेपी भूमिका आहे, एवढं मात्र सत्य आहे. चिन्ह नक्कीच. धन्यवाद साईनाथ, आपण दिलेल्या माहितीबद्दल. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.